Hello friends, today we are going to study our next chapter in science second 9th standard, that is 8th chapter, useful and harmful microbes. In this chapter we have to study about microbes which are very beneficial and useful to human beings and also this living world. And also we know that due to microorganisms there are some harms, that means they cause diseases due to different organisms, especially for human beings. So the name of the chapter it is given as useful and harmful microbes. In this chapter we have to study about microorganisms, जे मायक्रोऑर्गॅनिझम आपल्याला उपयुक्त असतात, ज्यांचा डेली लाईफमध्ये आपल्या लाईफशी संबंध येतो, अशा ऑर्गॅनिझम आणि ज्या ऑर्गॅनिझममुळे आपलं नुकसान होतं असे ऑर्गॅनिझम, मायक्रो ऑर्गॅनिझम यांचा स्टडी आपल्याला या चॅप्टरमध्ये करायचा आहे. For that purpose, we have to refer our textbook because some figures they are given in our textbook. So you should also follow the textbook. In this chapter, there is a first topic, that is recall. Recall म्हणजे पुन्हा आपण रिव्हिजन करतो. Can you recall? इथं आपली रिव्हिजन असते की आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम्स बद्दल प्रिव्हियस नॉलेज काय आहे आणि त्या आधारावर आपण पुढे त्याचा स्टडी करतो. लक्षात घ्या. इन दिस चॅप्टर वी हॅव टू स्टडी युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम लाईक लॅक्टोबॅसिली, देन रायझोबियम अँड ईस्ट. या तिघांचा अभ्यास युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणून करायचा आहे. अँड ऑल्सो देर आर सम हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम लाईक क्लॉस्ट्रिडियम and other organisms. They include some bacteria, some viruses and fungus. They may be harmful. ज्याची आजकाल फार चर्चा आहे व्हायरसची. कोरोनामुळे सगळ्यांचं लाईफ डिस्टर्ब झालंय. असे अनेक व्हायरसेस असतात ज्यांच्यामुळे डिसीज होतात. बॅक्टेरिया अँड व्हायरसेस दे हॅव सम डिफरन्सेस. व्हायरसेस दे आर separate organism. They do not have their own DNA. They only have RNA. Bacteria have DNA. बॅक्टेरियामध्ये प्रोकॅरियोटिक सेल असते, पण व्हायरसेसचा समावेश हा लिव्हिंग वर्ल्ड मध्ये वादग्रस्त आहे. लक्षात घ्या. म्हणून त्यांच्यामध्ये डिफरन्स आहे. सो इन दिस मॅनर वी हॅव टू स्टडी युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. पहिला जो टॉपिक आहे आपला तो युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम असा आहे. त्याच्यामध्ये पहिला जो मायक्रो ऑर्गॅनिझम इट इज लॅक्टोबॅसिली. Lactobacilli, we are familiar with this microorganism. Before that there is a revision. Can you recall two questions they are given? First is what is meant by microbes. अगदी सोपे डेफिनेशन आहे ज्याच्याबद्दल ऑलरेडी आपण स्टडी केला आहे. The organisms which are not visible with naked eyes and which are present everywhere, that is they are present in air, soil, water, food. They are present everywhere. These organisms they are considered as microorganisms. They are not visible with naked eyes. They are so small in size. सेल पेक्षा एनिमल आणि प्लांट सेल पेक्षाही लहान ऑर्गॅनिझम हे असतात ज्यांची सेल प्रोकॅरियोटिक असते. अशा ऑर्गॅनिझम्सना आपण मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतो. मायक्रो ऑर्गॅनिझमचा स्टडी करण्यासाठी पुढे बायोलॉजीमध्ये सेपरेट ब्रँच आहे विच इज नोन ॲज मायक्रोबायोलॉजी. लक्षात घ्या. मायक्रोबायोलॉजी ही स्वतंत्र ब्रँच आहे. याच्यामध्ये फक्त मायक्रो ऑर्गॅनिझम्सचाच अभ्यास केला जातो. देन सेकंड क्वेश्चन, व्हॉट आर देअर कॅरेक्टरिस्टिक्स. त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत तर सहज आपल्याला सांगतात दे आर नॉट विजिबल विथ नेकेड आईज. दे हॅव प्रोकॅरियोटिक सेल्स. हे लक्षात घ्या. अँड जनरली दे डू नॉट सिंथेसाइज देअर ओन फूड. स्वतःचं फूड तयार करू शकत नाही, ते दुसऱ्यावर डिपेंड असतात.
परंतु काही बॅक्टेरियामध्ये स्वतःचं फूड सिंथेसाइज करायची कपॅसिटी असते. These are some characteristics of microorganism. They have DNA in their cell. Then another question is given that how did you observe microbes? तुम्ही microbes observation कसं करणार? याचं उत्तर अगदी सोपं आहे मित्रांनो, आणि ते तुम्ही सहज देऊ शकता. We can observe these microorganism by using this instrument. We are familiar with this instrument. आपल्याला माहिती, this is microscope. It is compound microscope. मायक्रोस्कोपचे प्रकार असतात. सिंपल मायक्रोस्कोप, कंपाऊंड मायक्रोस्कोप, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. खूप डिटेल स्टडी करायचं असेल आणि सेल ऑर्गॅनल्स आणि मायक्रोब्स यांची साईज अतिशय स्मॉल असते, नॅनोमीटर मायक्रोमीटर मध्ये ते मेजर केले जातात, मोजले जातात. म्हणून त्यांचा स्टडी करण्यासाठी मायक्रोस्कोपचा उपयोग होतो. मायक्रोस्कोपचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं, तुम्ही ऑलरेडी मायक्रोस्कोप ऑब्झर्व केलेला असेल तरी देखील या ठिकाणी थोडी माहिती आपण मायक्रोस्कोपची पण घेऊ. दिस मायक्रोस्कोप इट हॅज अ लेन्सेस. आपल्याला माहिती, लेन्सच्या मदतीने आपण कुठलाही ऑब्जेक्ट हा एनलार्ज करून पाहतो, त्याची साईज मोठी करून आपण तो ऑब्झर्व करत असतो. सो फॉर दॅट पर्पज देअर इज अ कॉम्बिनेशन ऑफ डिफरंट लेन्सेस. वेगवेगळ्या लेन्सेसचं कॉम्बिनेशन आहे. या ठिकाणी एक लेन्स आहे, दिस इज आय पीस. कारण या ठिकाणी आपण डोळा लावून नंतर ऑब्झर्वेशन करतो, म्हणून याला आय पीस किंवा आय लेन्स असं म्हटलं जातं. आणि जिथे ऑब्जेक्ट असतो या ठिकाणी पुन्हा जर पाहिलं तुम्ही तर 3 प्रकारच्या लेन्स आपल्याला अटॅच करता येतात, जोडता येतात. हे जे व्हील आहे हे रिव्हॉल्व होतं आणि इथे दिस वन इट इज लेन्स. दिस इज ऑल्सो लेन्स अँड वी कॅन अटॅच अनदर लेन्स. एका वेळेस 3 लेन्स आपण वापरू शकतो मायक्रोस्कोप मध्ये. याचं कारण काय, तर आधी त्याचं एन्लार्जमेंट छोटं मिळवण्यासाठी आपण लो पॉवरला त्याचं ऑब्झर्वेशन करतो, विच इज कन्सिडर्ड ॲट 10x. म्हणजे 10 पट आपण ती वस्तू मोठी करून एका लेन्सच्या मदतीने पाहू शकतो. दॅट्स वाय 10x लेन्स इट इज अटॅच हिअर. इथे 10x ची लेन्स आहे. त्याच्यानंतर दुसरी जी लेन्स आहे ही 45x आहे. म्हणजे जास्त मोठ्या साईज मध्ये किंवा जास्त व्यवस्थित ऑब्झर्वेशन करण्यासाठी आपण जास्त पॉवर असलेली लेन्स वापरतो. इट मे बी 45x, इट मे बी 60x. याला हाय पॉवर म्हणतात, हाय पॉवर लेन्स म्हणतात. मग आपल्याला लॅबोरेटरीमध्ये याचा उपयोग करता येतो. हा हँडी आहे, सहज आपल्याला इकडून तिकडे तो नेता येतो. आपल्या लॅबोरेटरीमध्ये पुन्हा प्रोजेक्शन मायक्रोस्कोप आहे, जो एका जागी स्टेबल असतो. याला लाईटची गरज असते, म्हणून इथे मिरर आहे. हे स्टेज आहे, इथे स्लाइड ठेवली जाते. स्लाइड तयार करतात किंवा परमनंट स्लाइड देखील विकत मिळतात कंपनी मार्फत, त्या तयार केल्या जातात. त्या ठेवून ऑब्झर्वेशन केलं जातं. या पद्धतीने फोकस ऍडजस्ट केला जातो. हा फोकस आहे, ही कोर्स अरेंजमेंट आहे आणि ही फाईन अरेंजमेंट आहे. अशी 2 आहे. नॉब आहे या ठिकाणी. हा खाली वर आपल्याला माहिती, दूरची वस्तू पाहिजे असेल तर आपण बायनॅक्युलरची लेन्स जी आहे ती ऍडजस्ट करतो. तसं या पद्धतीने इथे लेन्स ऍडजस्ट करावी लागते आणि तो ऑब्जेक्ट जो आहे तो फोकस करावा लागतो. लाईट मिळण्यासाठी इथे कॉन्केव्ह मिररचा उपयोग केलेला असतो. लॅबोरेटरीमध्ये प्रोजेक्शन मायक्रोस्कोप मध्ये बल्ब इलेक्ट्रिसिटीचा वापर करून लाईट मिळवला जातो. लाईट रिफ्लेक्ट होतो आणि तो ऑब्जेक्टवर येतो अँड वी कॅन इझिली ऑब्झर्व दॅट ऑब्जेक्ट or organism or cell which is placed here with using slide. This is some information about microscope. These are clips by which we can fix that slide here so that it cannot be moved. मूव होऊ नये किंवा हलू नये म्हणून क्लिप्स असतात. आणि या ठिकाणी हॉर्स शू शेप स्टँड दिलेले असतात स्टेबल राहण्यासाठी. दिस इज ऑल अबाउट मायक्रोस्कोप. That means we can study microorganisms by using microscope. This is the answer for that question. Now
we are familiar with different types of microorganisms which are all around us. आपल्या आजूबाजूला सर्वत्र मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, म्हणून मराठीमध्ये त्यांना सर्वत्र भू असं म्हटलं जातं. बट वी कॅनॉट सी देम विथ नेकेड आईज. इन दिस चॅप्टर वी हॅव टू स्टडी युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स, म्हणजे जे अत्यंत उपयोगी आहेत, जे आपल्या डेली लाईफचा भाग आहे, यांच्याशिवाय काही प्रोसेसेस आपण पार करू शकत नाही. प्रश्न असा विचारला आपण कुठल्या प्रोसेसचा उपयोग घरामध्ये, कुठल्या प्रोसेसमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमचा उपयोग केला जातो, तर अगदी सोपं उत्तर आहे मेकिंग ऑफ कर्ड किंवा योगर्ट, दही बनवण्यासाठी मायक्रो ऑर्गॅनिझमचीच मदत घेतली जाते. किंवा इडली डोसा याचं बॅटर बनवण्यासाठी, आंबवण्यासाठी, फर्मेंटेशन होण्यासाठी मायक्रो ऑर्गॅनिझम उपयुक्त असतात. अशा अनेक प्रोसेसेस आहेत. याचा उपयोग करून इंडस्ट्री या एस्टॅब्लिश केल्या जातात. मोठ्या प्रमाणावर फूड प्रोसेसिंग केलं जातं, म्हणून मायक्रो ऑर्गॅनिझम अतिशय युजफुल आहे. पहिला युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम ज्याचा अभ्यास करायचा आपल्याला, इट इज लॅक्टोबॅसिली. लॅक्टोबॅसिली, these are very useful and simple microorganisms. मग यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला पुन्हा स्लाइड तयार करावी लागेल. स्लाइड आपण सर्च करू शकतो. मग लॅक्टोबॅसिली कुठे मिळतील, त्याचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी कशाचा वापर करावा लागेल, तर सोपं उत्तर आहे वी हॅव टू यूज बटर मिल्क ऑर ए ड्रॉप ऑफ कर्ड, एस्पेशली बटर मिल्क. बटर मिल्क म्हणजे ताक. ताकाचा एक थेंब हा स्लाइडवर घ्यायचा, काचेच्या स्लाइडवर घेऊन त्याच्यामध्ये मिथिलीन ब्ल्यू नावाचं स्टेन टाकायचं. स्टेनमुळे सेल्स ज्या असतात त्यांना एक प्रकारचं कलरिंग येतं, ते ऍब्सॉर्ब करतात स्टेन आणि त्यांचं ऑब्झर्वेशन करणं सोपं जातं. मिथिलीन ब्ल्यूमुळे लॅक्टोबॅसिलीला ब्ल्यू कलरेशन येतो. वेगवेगळ्या सेल्सचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी वेगवेगळ्या स्टेन्स वापरल्या जातात. दीज आर केमिकल्स which can absorb by cells. जसं प्लांट सेल ऑब्झर्व करण्यासाठी सॅप्रॅनिन वापरलं जातं, फंगससाठी कॉटन ब्ल्यू वापरलं जातं, ॲनिमल सेलसाठी कॉटन ब्ल्यू वापरलं जातं, त्या पद्धतीने. अँड ऑल्सो वी हॅव टू यूज मायक्रोस्कोप विथ 10x and 60x पॉवर. लेन्सची पॉवर 10x आणि 60x असेल, या पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे. आफ्टर पुटिंग अ ड्रॉप ऑन स्लाइड, बटर मिल्कचा ड्रॉप स्लाइडवर टाकला. फ्रेशली प्रिपेअर्ड बटर मिल्क घ्यायचं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित त्याचं ऑब्झर्वेशन करता येईल, मुवमेंट दिसेल लॅक्टोबॅसिलीची. मिथिलीन ब्ल्यू स्टेन टाकल्यानंतर त्याच्यावर एक छोटा काचेचा तुकडा येतो, त्याला कव्हर स्लिप म्हणतात. या कव्हर स्लिप त्याच्यावर ठेवली जाते, त्याच्यामुळे ते युनिफॉर्मली स्प्रेड होतं. स्प्रेड झालं की त्याचं ऑब्झर्वेशन आपल्याला सहज करता येतं. मग ती स्लाइड या मायक्रोस्कोपच्या स्टेजवर ठेवायची आहे आणि त्याला फोकस करायचं. आधी लो पॉवरवर फोकस करायचं, त्याच्यानंतर ती फिक्स करायची. फिक्स केल्यानंतर ती हळूहळू हाय पॉवरवर फोकस करायची आहे आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये ब्ल्यू कलरचे या पद्धतीने मायक्रोब्स हे मुवमेंट करताना दिसते. दीज आर लॅक्टोबॅसिली. लॅक्टोबॅसिली नाव का दिले यांना? Because they are present in buttermilk and buttermilk is prepared from milk. कर्ड किंवा दही हे मिल्क पासून बनवलं जातं. मिल्क इज कन्वर्टेड इनटू कर्ड. द प्रोसेस इज कॅरीड आउट बाय दीज मायक्रो ऑर्गॅनिझम. आपण बघतो घरामध्ये आहे दही तयार करण्यासाठी आधी त्याच्यामध्ये विरजण लागते. मग हे विरजण हे दुसरं काही नसून दे आर लॅक्टोबॅसिली. फ्रेशली प्रिपेअर्ड बटर मिल्क घेतल्यानंतर आपल्याला त्यांचं या पद्धतीने ऑब्झर्वेशन करता येतं. मायक्रोस्कोप खाली पाहिल्यानंतर आपल्याला ब्ल्यू कलरेशन मध्ये या पद्धतीने ते दिसतील मायक्रो ऑर्गॅनिझम्स. त्यांचा जर शेप पाहिला की रेक्टँग्युलर अँड रॉड शेप. दॅट्स वाय दे आर नेम्ड ॲज बॅसिलस ऑर बॅसिली. बॅसिलीचा अर्थ लॅटिन भाषेतला हा शब्द आहे. बॅसिलीचा अर्थच रेक्टँग्युलर ऑर रॉड शेप आहे, दंडगोलाकृती. त्याच्यावरून त्यांना नाव दिलेलं आहे. आणि लॅक्टो, दिस वर्ड इट इज फ्रॉम लॅक्टोज शुगर विच इज प्रेझेंट इन मिल्क. मिल्कमध्ये जी लॅक्टोज शुगर प्रेझेंट असते त्याच्यावरून लॅक्टो आणि त्यांचा शेप जो आहे रेक्टँग्युलर रॉड शेप, त्याच्यावरून त्यांना बॅसिली ऑर बॅसिलस असं नाव दिलं. बॅसिलस हे प्युअर सिंग्युलर आहे, म्हणजे एक वचन. बॅसिली अनेक वचन आहे, लक्षात घ्या.
दिस इज वन ऑफ द कॅरेक्टरिस्टिक ऑफ दिस लॅक्टोबॅसिली. या पद्धतीने आपल्याला सहज लॅक्टोबॅसिलीचं ऑब्झर्वेशन करता येतं. याला स्मिअर म्हणतात. स्मिअर म्हणजे तो जो ड्रॉप आहे त्याला स्मिअर म्हणायचं. तो आपण स्लाइडवर घेऊन त्याचं ऑब्झर्वेशन करतो. स्लाइड प्रिपेअर करतो. लक्षात घ्या, आपण पॅथॉलॉजी लॅबमध्ये गेल्यानंतर आपल्या रक्ताचा थेंब हा घेतला जातो, रक्त स्लाइडवर टाकतो. त्याच पद्धतीने इथे आपण बटर मिल्कचा वापर केलेला आहे. मग ऑब्झर्वेशन केल्यानंतर आपल्याला फिगर 8.1 जी आहे पुस्तकामध्ये किंवा आपल्या प्रॅक्टिकल बुकमध्ये देखील जी आहे त्याच्यावरून लॅक्टोबॅसिली कसे असतात हे त्याच्या कॅरेक्टरिस्टिक सांगता येतील. पहिली कॅरेक्टरिस्टिक, दे आर व्हेरी मायन्यूट. डेफिनेटली वी ऑब्झर्व देम बाय युजिंग मायक्रोस्कोप. सो दे आर व्हेरी मायन्यूट. त्यांची जी साईज आहे ती मायक्रोमीटर्स मध्ये आहे. लक्षात घ्या. सो दिस इज कॅरेक्टरिस्टिक ऑफ दिस लॅक्टोबॅसिली. दे आर रेक्टँग्युलर इन शेप or rod shape, so they are known as bacillus. And another important characteristic, त्यांचं न्यूट्रिशन कसं होतं तर आपल्याला माहिती आहे मायक्रोस ऑर्गॅनिझम किंवा बॅक्टेरिया हे स्वतःचं फूड प्रिपेअर करत नाही, पण ते दुसऱ्या पदार्थांवरून फूड मिळवतात किंवा सिंथेसाइज करतात. दीज आर टोटली अनएरोबिक बॅक्टेरिया. याच्याबद्दल आपण शिकले. अनएरोबिक मीन्स दे डू नॉट यूज ऑक्सिजन फॉर प्रोड्युसिंग एनर्जी. लक्षात घ्या, एनर्जी प्रोड्यूस करण्यासाठी त्यांना ऑक्सिजनची गरज नाही. सो दे आर अनएरोबिक बॅक्टेरिया. दिस प्रोसेस ऑफ प्रोडक्शन ऑफ एनर्जी इज रेस्पिरेशन. रेस्पिरेशन मध्ये सर्वांना एनर्जी मिळते, पण रेस्पिरेशनला इतरांना ऑक्सिजनची गरज असते, पण बहुतांशी बॅक्टेरियांना ऑक्सिजनची गरज नाही, म्हणून ते अनएरोबिक असतात. This is very important characteristic of these microorganisms, that is lactobacilli.